आभार व्यक्त करें खरतर साहब संभाजीनगर जिल्ह्याला आपण आमचा सर्वांचे लाडके दादा विरोधी पक्ष नेते दिल्यामुळे या संभाजीनगर जिल्ह्यातला एक एक शिवसैनिक पूर्ण ताकदीने आपल्या साहेबांना सत्ता लावतो। आमचा माणूस कधी कमी पडणार नाही आणि आम्ही पण शिवसेनेसाठी अहोरात्र मरण्यासाठी सगळे तयार असू एवढं आपल्याला अभिवाचन देतो आणि थांबतो। जय हिंद जय महाराष्ट्र। साहेब आपण बोलावा असू मदत नाही तरुणांना मदत नाही होते, शेतकऱ्यांना मदत नाही होते, महिलांचा आवाज ऐकला जात नाही। हे राज्य एका माणसाच्या राक्षसी महत्वाकांक्षांमुळे मागे चाललेले हे तुम्हाला पटणार आहे? आणि हीच वस्तुस्थिती आपल्याला आता पुढे घेऊन जायची आहे। आपल्याला हे चित्र बदलायचंय आणि म्हणून मला तुमची एकजूट लागेल। तयार आहात का? नक्की। आज क्रिकेट खेळत आहे पण उद्या आपल्याला वर्ल्ड कप जिंकायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही तयार आहात। जय महाराष्ट्र। वंदे मातरम्। आनंद होत आहे कारण अनेक वेळा संभाजीनगर मध्ये आलो आणि गद्दारी होऊन गेल्यानंतर सरकार पाडल्यानंतर तर आलोच आलो आणि इथे येऊन मी एक प्रेरणा घेऊन जात असतो कारण इथे माझ्या दोन्ही बाजूला जे उभे आहेत ते आपले निष्ठावंत शिवसैनिक उभे आहेत आणि ज्यांचा तुम्ही उल्लेख केलात की या जिल्ह्यातले आपल्या राज्यातले विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेते ते आता नुसतं संभाजीनगर जिल्ह्याचे नाही तर आता महाराष्ट्राचे झालेले आहेत आणि अभिमान या गोष्टीचा वाटतो की कुठेही कोणालाही मदत लागत असेल, मग शेतकऱ्यांना असेल, कुठे महिलांवर काही अत्याचार झाला असेल, कुठेही काही घटना घडली असेल, मी किंवा उद्धव साहेब ज्या मिनिटाला फोन करतो तिथे हे पोहोचलेले असतात आणि त्या लोकांची तिथे मदत करत असतात, तिकडचा आवाज त्या विधान भवनापर्यंत आणत असतो। असो पण आज जास्ती राजकीय भाषण करायचं नाहीये कारण जे घडलं ते तुम्हाला माहितीये। राज्य ओके नाहीये पण ते बसलेत ओके होऊन कोणी 50 खोके घेतलेत, कोणी 9 लायसन्स वेगळं घेतलेलं आहे, कितीची जाऊ दे ही भाषण वापरायची। जेवढं ते खालती जातील तेवढं आपण वरती उंचावर जात राहायचं। जो चषक तुम्ही ज्या माणसाच्या नावाने ठेवलेला आहात, हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे, जर ते नाव घेतलं दानवे साहेब मला वाटतं आपल्या विधान भवनात उद्या परवाकडे त्यांचं तैल चित्र लावणार आहेत। मला काही पत्रकार मित्रांनी विचारलं की तुमची काय भावना आहे त्याच्याबद्दल, तैल चित्र लावणार आहेत, तुमच्या आजोबांचं लावणार आहेत, हिंदुत्व सम्राटांचं लावणार आहेत, नक्की तुमच्या मनात काय भावना येते? मी त्यांना एवढंच सांगितलं की हिंदुत्व सम्राट म्हटल्यानंतर, शिवसेना प्रमुख म्हटल्यानंतर, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर एकच मला मनात येत, ते म्हणजे हिम्मत, ताकद, जिद्द, निष्ठा। जय महाराष्ट्र।